नमस्कार. मराठी जेवण आपल्या घरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गृहिणींना रोज तासनतास वेळ स्वयंपाकघरात घालवावा लागतो, पण जर आपण काही स्मार्ट टिप वापरल्या तर आज मी तुम्हाला अशा 15 नवीन किचन टिप्स सांगणार आहे, ज्यामध्ये तुमचा वेळ तर वाचेलच, पण तुमचे कामही सोपे होईल. शेवटची टिप तर तुमच्या खूप कामाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही कडधान्य भिजवायला विसरलात तर काय करता? मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिले आहे कडधान्य भिजवणे विसरलात तर. कधीकधी आपण रात्री कडधान्य भिजवायला विसरतो. अशा वेळी कडधान्य स्वच्छ धुवून ते एका कॅरोसेलमध्ये म्हणजेच हॉटपॉटमध्ये किंवा गरम डब्यात टाका. त्यात कडकडीत उकळलेले पाणी ओता आणि झाकण घट्ट लावून 15 ते 20 मिनिटं ठेवा. उकळत्या पाण्यामुळे कडधान्य झटपट फुगते आणि शिजवण्यासाठीही तयार होते. दुसरी टिप आहे हिरवी मिरची जास्त दिवस टिकवणे. मिरच्या लवकर खराब होऊ नये म्हणून मिरच्या आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरड्या करा. त्यानंतर त्यांच्या वरचे देठ काढून टाका. देठामुळे मिरची सडण्यास सुरुवात होते. एका एअरटाईट डब्यात खाली कागद ठेवून त्यात मिरच्या भरा आणि वरून पुन्हा एक कागद ठेवून डबा बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. महिनाभर मिरच्या ताज्या राहतील. तिसरी टीप आहे मसाल्यांचा ताजेपणा वर्षभर टिकवण्यासाठी. मसाल्यांमध्ये सुगंध आणि रंग टिकवण्यासाठी गरम मसाले किंवा घरी बनवलेले मसाले नेहमी काचेच्या बरणीत साठवा. बरणीत थोडे हिंगाचे खडे टाकल्यास मसाल्यांना जाळी किंवा कीड लागत नाही. मसाले काढताना नेहमी कोरड्या चमच्यांचा वापर करा. ओलावा लागला की मसाल्यांची चव बदलते. चौथी टीप आहे गव्हाच्या पिठाचे हॅक्स. गव्हाच्या पिठाला हात चिकटू नये म्हणून पीठ मळताना होणारी कटकट टाळण्यासाठी पीठ मळायला घेण्यापूर्वी तुमच्या हाताच्या तळव्यांना थोडेसे तेल किंवा तूप लावून घ्या. तसेच पीठ मळताना सुरुवातीला पाणी न टाकता मध्ये थोडी जागा करून त्यात पाणी आणि 1 चमचा तेल टाका. यामुळे पीठ भांड्याला आणि हातालाही चिकटत नाही आणि परतीचीही स्वच्छताही लवकर होते. पाचवी टीप आहे भाज्यांची साठवणूक. कोथिंबीर आणि पुदिना. पालेभाज्या ताज्या ठेवण्यासाठी कोथिंबीर किंवा पुदिना निवडून घ्या. एका स्टीलच्या डब्यात खाली वर्तमानपत्राचा तुकडा किंवा टिश्यू पेपर ठेवा. त्यावर ही भाजी ठेवा आणि वरून पुन्हा कागदाने झाकून डबा फ्रीजमध्ये ठेवा. आठवड्यातून एकदा कागद ओला झाला असेल तर तो बदलून कोरडा कागद ठेवा. भाजी 8 ते 10 दिवस हिरवीगार राहते. 6वी टीप आहे स्वयंपाकघरातील स्वच्छता. गॅस आणि कट्टा. तेलकट डाग काढण्यासाठी झटपट उपाय. गॅसवर किंवा कट्ट्यावर तेल सांडले असेल तर त्यावर थोडे गव्हाचे पीठ किंवा टॅल्कम पावडर टाका. ते तेल शोषून घेईल. मग कापडाने पुसून घ्या. कोमट पाण्यात थोडे लिंबू आणि खाण्याचा सोडा टाकून त्या मिश्रणाने गॅस पुसल्यास तो नवक्यासारखा चमकू लागतो. 7वी टीप आहे लिंबू जास्त काळ टिकवण्यासाठी. लिंबू जर फ्रीजमध्ये तसेच ठेवले तर ते कडक होतात. त्याऐवजी लिंबूंना थोडे खाद्यतेल म्हणजेच कुकिंग ऑइल लावून एका डब्यात ठेवा. लिंबू महिनाभर अगदी मऊ आणि रसरशीत राहतात. 8वी टीप आहे मिक्सरचे पाते धारदार करण्यासाठी. मिक्सरचे पाते काही दिवसांनी बोतड होतात. अशावेळी मिक्सरच्या भांड्यात 2 ते 3 चमचे जाड मीठ म्हणजेच खडे मीठ टाकून 1 मिनिट फिरवा. मिठाच्या घासण्यामुळे पाते पुन्हा नवक्यासारखे धारदार होतात. 9वी टीप आहे मऊ लुसलुशीत चपातींसाठी. पीठ मळताना साध्या पाण्याऐवजी कोमट पाणी किंवा कोमट दूध वापरा. चपात्या दिवसभर मऊ राहतात. डब्यासाठी हा उत्तम उपाय आहे. 10वी टीप आहे तांदळाला कीड लागण्यापासून वाचवण्यासाठी. तांदळाच्या डब्यात 4 ते 5 लवंगा किंवा तमालपत्र टाकून ठेवा. लवंगाच्या उग्र वासामुळे तांदळाला किडे किंवा अळ्या लागत नाहीत. 11वी टीप आहे दुधाची साय जास्त येण्यासाठी. दूध गरम करण्यापूर्वी पातेल्यात थोडे थंड पाणी टाका आणि मग दूध ओता. दूध उकळल्यानंतर ते पूर्ण गार झाल्यावरच फ्रीजमध्ये ठेवा. पातेल्याच्या तळाला दूध जळणार नाही आणि साय जाड येईल. 12वी टीप आहे साखरेच्या डब्यात मुंग्या होऊ नये म्हणून. साखरेच्या डब्यात नेहमी 2 ते 3 लवंगा टाकून ठेवा. मुंग्या ह्या लवंगामुळे साखरेला जो वास आला आहे त्यामुळे त्या डब्याजवळ येणार नाही. 13वी टीप आहे बटाटे व कांद्याला मोड येऊ नये म्हणून. बटाटे साठवताना त्यामध्ये एक सफरचंद ठेवा. सफरचंदातून निघणाऱ्या गॅसमुळे बटाट्यांना लवकर मोड येत नाहीत. 14वे आहे सुरी किंवा विळीचा तिखटपणा घालवण्यासाठी. मिरची कापल्यानंतर सुरीला किंवा हाताला तिखटपणा राहतो. अशा वेळी थोड्या मिठाने सुरी घासून धुवा.
तिखटपणा आणि मिरचीचा वास लगेच निघून जातो. 15वी टीप आहे कुकरचा शिट्टीचा आवाज नीट येण्यासाठी. कुकर लावण्यापूर्वी शिट्टीच्या नळीत एखादी फुंकर मारा किंवा त्यात थेंबभर तेल टाका. नळीत अडकलेले अन्न साफ होईल आणि कुकरची शिट्टी वेळेवर होईल. अपघाताची भीतीही राहणार नाही. यापैकी कोणती टीप वापरणार आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी जेवण आपल्या घरी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच रोजच्या उपयोगी आणि स्मार्ट किचन टिप्ससाठी आमच्यासोबत नक्की जोडून राहा. धन्यवाद.